फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन प्रेस करायचं सबस्क्राईबचं, त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तिथे ऑल नोटिफिकेशन म्हणून सिलेक्ट करायचं, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील आणि तुम्ही माझा नवीन आलेला व्हिडिओ तुरंत बघू शकाल. सो हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज एक वेगळा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे क्लिनिंगशी रिलेटेड. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे व्हॅक्यूम क्लीनर, जे मी आत्ता परचेस केलेला आहे आणि सगळ्यात पहिले त्याचा रिव्ह्यू मी तुमच्याशी शेअर करणार आहे अनबॉक्सिंग सहित. तर आता दिवाळी दसरा जवळ आलेलाच आहे आणि सगळ्यांच्या घरात जे आहे साफसफाई चालू झालेली आहे. तर साफसफाईला थोडंसं इझी करण्यासाठी आणि आपलं घर सुंदर आणि स्वच्छ बनवण्यासाठी एक व्हॅक्यूम क्लीनर हे खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की तुम्हाला जर बॅक पेनचा प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला क्लिनिंग करायला त्रास होत असेल, त्याचबरोबर तुम्हाला डस्टची ॲलर्जी असेल, डस्टची ॲलर्जी बऱ्याच लोकांना असते, तर यासाठी व्हॅक्यूम क्लीनर हा खूप उत्तम ऑप्शन आहे. आणि फिट असा आहे की तुम्ही घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात, मग ते पडदे असो, वरती सिलिंगला असो, किंवा सोफ्याच्या खाली असो, किंवा तुमच्या घरात लहान मुले असेल तर बारीक बारीक वस्तू इकडे तिकडे पसरलेल्या असतात, तर ते सगळं क्लिनिंग करणं खूप सोपं जातं एक व्हॅक्यूम क्लीनरमुळे. आणि बाजारामध्ये खूप सारे व्हॅक्यूम क्लीनर्स आहेत आणि व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचं म्हटलं की त्याच्यासाठी थोडेसे एक्स्ट्रा मनी आपल्याला द्यावे लागतात. तर कधी बेटर आहे आपण सर्च करून 1-1.5 महिना 2 महिने आपल्या कशा रिक्वायरमेंट आहेत त्यानुसार सर्च करून व्हॅक्यूम क्लीनर परचेस करणं इम्पॉर्टंट आहे. आणि मी फर्स्ट टाईम व्हॅक्यूम क्लीनर यूज करत आहे, तर मी गेले 1.5 महिना झाले याच्यावरती सर्च केले की कोणतं व्हॅक्यूम क्लीनर मी घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर अभ्यास करून मी एक व्हॅक्यूम क्लीनर घेतलेला आहे. ते आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते कशा पद्धतीने यूज करायचं आहे ते देखील तुम्हाला शेअर करणार आहे. तर बऱ्याच साऱ्या व्हॅक्यूम क्लीनरच्या कंपन्या आहेत, पण त्यातल्या त्यात मला जी आवडली आणि मी जी परचेस केलेलं आहे ते तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जे मी व्हॅक्यूम क्लीनर घेतलेलं आहे ते वायरलेस आहे, म्हणजे तुम्हाला प्लग लावून इकडे तिकडे घरात फिरायला प्रॉब्लेम नाही आहे. त्याला चार्ज करायचं आहे, चार्जेबल व्हॅक्यूम क्लीनर आहे, हे एक इझी पार्ट आहे. त्याचबरोबर व्हॅक्यूम क्लीनर जे मी परचेस केले ते हे पाहिलं आहे की त्यामध्ये जास्त हेवी नाही आहे, लाईट वेट आहे. तर सगळं अनबॉक्सिंगपासून सगळा रिव्ह्यू मी आता तुमच्याशी शेअर करत आहे. चला सुरुवात करूयात. सो माझ्याकडे आहे डीर्मा कंपनीचं व्हॅक्यूम क्लीनर. यामध्ये तुम्हाला बऱ्याच साऱ्या व्हरायटीज मिळून जातील. तुम्ही लिंकवर जाऊन क्लिक करा किंवा साईटवरती जाऊन तुम्हाला बरेच सारे याच्यामध्ये प्रोडक्ट्स मिळून जातील. तर हे मला जे मिळाले आहे 11-12,000च्या आसपास आहे आणि यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल किंवा बऱ्याच साऱ्या व्हरायटी आहेत त्या तुम्ही पाहू शकता, कारण की डिस्काउंट जो आहे तो बदलत राहतो. तर हे आहे अल्ट्रा लाईट व्हॅक्यूम क्लीनर, जे जास्त वजनाला नाही आहे, अगदी आपल्याला इझिली याने क्लिनिंग करता येतं. काही व्हॅक्यूम क्लीनर खूप मोठे असतात आणि त्याला वायर असते, तर त्याने थोडंसं क्लिनिंग करणं जड जातं. तर याचं बेनिफिट हेच आहे की हे थोडंसं वजनाला कमी आहे आणि वायरलेस आहे, चार्ज करू शकतो आपण याला आणि वापरू शकतो. तो इझी आहे वापरायला. याच्यासोबत हे जे आहे मॅन्युअल मिळेल उघडल्या आणि याच्यात सगळे इंट्रोडक्शन दिलेलं आहे की कशा पद्धतीने आपण याचा वापर करायचा, कशा पद्धतीने याला जोडायचं आहे. तर चला, यातलं मी पाहून झालेलं आहे. तर आपण सगळे एक एक पार्ट करून ओपन करून बघूयात. तर सगळ्यात पहिले हा ब्रश आहे. ब्रशमध्ये पण 2 पार्ट आहेत. हा आपण असा यूज करू शकतो डिरेक्टली, किंवा जर तुम्हाला ब्रश यूज करायचं असेल तर इथे प्रेस करून थोडंसं पुढे ढकलायचं. हे बघा, तर अशा पद्धतीने ब्रशने क्लिनिंग करू शकतो. जिथे पडदे किंवा अगदी छोट्या वस्तू आपल्याला क्लीन करायच्या असतात तिथे हे सोपं जातं. किंवा ब्रश मागे सरकवला तर तुम्ही धूळ वगैरे सगळं साफ करू शकता, सोफ्याची वगैरे. तर ते डेमो दाखवणारच आहे. आणि हे बघा मेन पार्ट त्याचा. तर इथे आहे चार्जर. तर आपल्या मोबाईलचं जसं आपण चार्जिंग करतो त्याच पद्धतीने याचं चार्जर आहे आणि हे राऊंड शेपमध्ये आहे. चार्जिंगचा जो प्लग आहे तो पण मी तुम्हाला दाखवते पुढे, मेन बॉडीला असतो तो. तर हे हँडल आहे जे मध्ये आपल्याला लावायचं आहे. त्याच्यावरती आपण मेन बॉडी आणि खाली जो ब्रश हवा आहे आपल्याला तो आपण लावून घ्यायचा. लॉकचं बटन आहे, जिथे तुम्ही दुसरा पार्ट जोडता तर तो लॉक होतो, प्रेस करून ते लावायचं आहे. आणि हा जो पार्ट आहे याला चार्जिंगचा जो आहे प्लग असतो. आणि हे जे राऊंड खाली पाहताय ना तुम्ही, यामध्ये कचरा सारा जमा होतो, तर हे क्लीन पण करू शकतो. इथे पॉवरचं बटन आहे. पॉवरमध्ये पण तुम्हाला एक्स्ट्रा पॉवर हवी असेल तर तुम्ही 2दा प्रेस करा, त्यानंतर 3दा प्रेस केल्यानंतर ऑफ होतं. तर अशा पद्धतीने जेव्हा वापरायला लागतो तेव्हा लक्षात येतच. आणि
आहे चार्जिंगचा पॉईंट, इथे तुम्ही चार्ज करू शकता। हा सेकंड ब्रश आहे ज्याने तुम्ही पडदे किंवा अगदी छोट्या छोट्या वस्तू टीव्ही युनिट्स वगैरे असतात ते साफ करू शकता। आणि हे आहे मेन फरशी क्लीन करण्यासाठी, जे ज्यांना बॅक पेन असेल त्यांच्यासाठी खूप यूजफुल आहे, किंवा डस्टची वगैरे ॲलर्जी असेल तर खूप यूजफुल आहे। रोज रोज फरशी झाडून घेताना थोडीशी धूळ तरी उडतेच, तर हे वाचवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता। आणि इथे देखील अनलॉकचं बटन आहे, लॉक अनलॉकचं, जे तुम्ही फिट करताना यूज करायचं आहे। तर हे बघा एवढे सगळे पार्ट्स आहेत याचे। आता याला ऑलरेडी चार्जिंग आहे, तर चार्जिंग मी करणार नाही। चार्जिंग करायचं खूप सोपं आहे, मी स्टार्टिंगलाच तुम्हाला दाखवलं। तर आता यूज कसा करायचा ते पाहूयात आणि जॉईन कसं करायचं ते पाहूयात। तर हा मेन जो पार्ट आहे वरचा, याला इथे बघा दोन तुम्हाला होल्स दिसत आहेत, तर त्याला बरोबर दुसरा पार्ट जोडायचा आहे, जे हे मेन याची स्टिक आहे। तर इथे लॉक अनलॉकचं बटन आहे, लाल कलरचं बटन प्रेस करून याच्यात हे फिट करायचं आहे अशा पद्धतीने। हे बघा हे लॉक होतं, थोडंसं प्रेस केलं की ऑटोमॅटिकली ते लॉक होऊन जातं। आता दुसऱ्या साईडला आपल्याला जे पण क्लीन करायचं, आता सरफेस क्लीन करायचं मला, त्यामुळे मी हा मोठा पार्ट यूज करते आहे। जर तुम्हाला छोट्या छोट्या वस्तू क्लीन करायच्या असतील तर तुम्ही ब्रश आणि ते बाकीचे जे दोन पार्ट मी तुम्हाला दाखवले ते यूज करू शकता। इथे हे लॉक झालं आता, आणि खूप सोपं आहे हे करायला देखील खूप सोपं आहे। हे बघा अशा पद्धतीने हे इझिली मूव्ह होतं। तर आता याने क्लिनिंग किती व्यवस्थित होतं आहे हे बघूयात आपण। तर ही आहे फुल बॉडी, आणि थोडंसं मी तुम्हाला ऑन ऑफचं सांगते। तुम्ही स्टार्टिंगला जेव्हा एकदा बटन प्रेस कराल तेव्हा ऑन होईल, थोडंसं स्पीड तुम्हाला वाढवायचं असेल तर सेकंड बटन ऑन करायचं, परत एकदा तेच बटन, आणि मग ऑफ करायचं असेल तेव्हा तिसऱ्यांदा दाबायचं। तर अशा पद्धतीने चला आता आपण क्लिनिंग करून घेऊयात। आणि हे बघा इथे कचरा जो आहे जमा होतोय, तुम्हाला दिसतच असेल। हे नंतर आपण क्लीन पण करू शकतो, तर कशा पद्धतीने क्लीन करायचं ते तुम्हाला मी लास्टला दाखवते। पद्धतीने तुम्ही सोफ्याच्या खाली किंवा कोणत्याही टेबलच्या खाली किंवा फर्निचरच्या खाली क्लीनिंग करू शकता, जे नॉर्मली आपल्याला थोडंसं डिफिकल्ट जातं। आता आपण ब्रशचा वापर करून जे आहे क्लीनिंग करून बघूयात। तर मी जी स्टिक आहे ती तशीच ठेवली, कारण की मला वरती क्लीन करायचं आहे पडद्यांच्या जागी, तर थोडंसं लॉंग स्टिक असणं गरजेचं आहे। तर अशा पद्धतीने हे पडद्याच्या साईडचं, आणि पडद्यावरती देखील धूळ वगैरे असेल तर ती पण आपण अशा पद्धतीने क्लीन करू शकतो। आपण थर्ड ब्रश जो आहे तो यूज करूयात। तर इकडे बघा इथे या बॉडीला डायरेक्टली हे स्टिक सेकंड स्टिक जे होतं ते आपण यूज करणार आहोत। त्याच्यासाठी लॉंग स्टिक वापरायची गरज नाही आहे, कारण की आपल्याला सोफा क्लीन करायचा आहे। सो हे बघा अशा पद्धतीने मी ब्रश हा मागे सरकवला, कारण की ब्रशची आत्ता मला गरज नाही आहे। तर कशा पद्धतीने इथे क्लीनिंग केलं जातं हे मी तुम्हाला दाखवते। तर सोफ्यावरती जे आहे, जर लेदरचा सोफा असेल तर कानाकोपऱ्यांमध्ये खूप जास्त जे आहे धूळ वगैरे बसते, आणि ते आपल्याला नॉर्मली क्लीन करणं खूप अवघड जातं। त्याच्यासाठी व्हॅक्यूम क्लीनर हे खूप यूजफुल राहतं। त्याचबरोबर जर कार असेल तर गाडीची जी आहे क्लीनिंग करणं देखील या ब्रशने खूप इझी जातं। हे बघा इझिली इथे क्लीन होत आहे। आणि सगळ्यात मेन म्हणजे लेदरचे जे कॉर्नर आहेत ना सोफ्याचे किंवा गाडीमध्ये देखील आपल्याला या अशा पद्धतीने क्लीनिंग करता येईल खूप इझिली। तर सगळ्यात जास्त हा पार्ट मला जास्त यूजफुल वाटला। फरशीपेक्षा देखील सोफा आणि फर्निचर क्लीन करणं थोडंसं डिफिकल्ट जातं। तर हे व्हॅक्यूम क्लीनर जे आहे तुम्ही कारमध्ये देखील यूज करू शकता। तर अशा पद्धतीने ब्रश पुढे सरकवून तुम्ही छोट्या छोट्या वस्तू किंवा बटन्स किंवा लॅपटॉपचे बटन्स देखील साफ करू शकता। हे बघा इकडे सगळा कचरा जमा झाला, तर हे कशा पद्धतीने काढायचं ते पण दाखवते मी तुम्हाला। इथे लॉक अनलॉकचं बटन आहे, थोडंसं प्रेस करून अनलॉकच्या साईडला हे फिरवलं की हे बघा निघेल आता। तर हे अशा पद्धतीने इझिली ओपन होतं, आणि याला आपण पाण्याने क्लीन करू शकतो इझिली। तर यातला कचरा पहिले काढून डस्टबिनमध्ये टाकते, आणि मग तुम्हाला दाखवते की याला कशा पद्धतीने क्लीन करायचं आहे। खूप इझी आहे। तर हे थोडंसं हे लाल पार्ट आहे तो वरती सरकवला की इझिली निघतो। यात जो कचरा जमा झाला आहे अडकला आहे तो सगळा काढून झटकून घ्यायचा आणि मग वॉश करायचा।
आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ यूजफुल राहिला असेल आणि आजचं हे व्हॅक्यूम क्लीनर तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तीही जाऊन जरूर चेक करा. तर सो आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ यूजफुल राहिला असेल. दिवाळी दसरा आलाच आहे, त्याची क्लिनिंग सुरुवात झालेलीच आहे आणि मीही करत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, यूजफुल राहिला असेल तर एक लाईक जरूर करा आणि या व्हॅक्यूम क्लीनरची परचेस लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला प्राईस वगैरे सगळे काही डिटेल्स मिळतील. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. आता आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.